us time. नमस्कार, मी स्वामिनी आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोटो फ्रेम्स तयार करणार आहोत। सगळ्यात पहिल्यांदा मी कार्डबोर्ड घेतलाय आणि आपली जी नॉर्मल फ्रेम असते स्क्वेअर शेप मधली, सो ती मी आधी तयार करणार आहे। सो त्यासाठी तुम्हाला नॉर्मल स्क्वेअर शेप स्केलनी आधी तयार करून घ्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे। सो आता या फ्रेमला मी प्लेन व्हाईट कलर देणार आहे। इकडे मी ॲक्रेलिक कलर वापरतेय। आता ही आपली फ्रेम तयार झालेली आहे। या फ्रेमच्या मागे मी हे रेड कलरचं फोम शीट वापरणार आहे आणि ते मी पेस्ट करणार आहे। याच्यावरती डेकोरेशन म्हणून ही गोल्डन लेटर्स वापरणार आहे आणि होम हा शब्द तयार करणार आहे। सो अतिशय क्यूट अशी ख्रिसमस वाइब्स देणारी ही आपली पहिली फोटो फ्रेम तयार झाली आहे। सो दुसऱ्या फोटो फ्रेमसाठी स्पेशली बंजारा मार्केटमध्ये ज्या डिझाईन्सच्या फोटो फ्रेम्स मिळतात, सो ते डिझाईन मी इकडे ड्रॉ करण्याचा प्रयत्न केलाय। आणि ते आता आपण कट करून घेणार आहोत। सो जे डिझाईन आहे त्या डिझाईनला पहिल्यांदा मी रेड कलर देऊन घेणार आहे। इकडे मी रेड ॲक्रेलिक कलर वापरलेला आहे।
आणि बॅकग्राऊंडला मी व्हाईट कलर देणार आहे. सो आपली ही फ्रेम तयार झालेली आहे. आता ह्याच्या बॅक साईडला मी हा डार्क ग्रीन कलरचा ग्लिटर फोम शीट पेस्ट करणार आहे आणि अशा पद्धतीने आपली दुसरी फोटो फ्रेम सुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमचे फोटोग्राफ सुद्धा या फोटो फ्रेम्समध्ये पेस्ट करू शकता. त्यामुळे तुम्हाला हवं त्या पद्धतीने अशा फोटो फ्रेम्स तयार करू शकता आणि तुमचं घर डेकोरेट करू शकता. सो आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन, बाय बाय.